थालीपीठ. त्यासाठी आपण इथे एक मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा. सोबतच टाकून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर, चवीपुरते मीठ आणि अर्धा चमचा हळद. तसेच आपल्याला टाकून घ्यायचे आहे 1 चमचा धना पावडर. आणि हे सर्व मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपण जे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे त्याचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे 2 वाट्या ज्वारीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी बेसन पीठ घेतले आहे. हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. यामध्ये लगेचच आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि सोबतच टाकून घेणार आहोत कांदा. तयार केलेले वाटणही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे सर्व या पद्धतीने एकत्र करून घेणार आहोत. हे सर्व पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. या पद्धतीने आता या पिठापासून आपण लगेचच थालीपीठ बनवायला सुरू करणार आहोत. त्यासाठी आपण येथे पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावर एक सुती कापड घेतलेलं आहे. ते ओलं करून या पद्धतीने एक पिठाचा गोळा करून या पद्धतीने त्या कापडावर थापणार आहोत. या पद्धतीने सर्व थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर आपल्याला या प्रकारे 5 छिद्र करून घ्यायचे आहेत. त्यामुळे थालीपीठ चांगलं भाजलं जातं. तवा आपण गरम करायला अगोदरच ठेवला होता. असे हे तेल सोडून यावर आपण थालीपीठ टाकून घेणार आहोत. थालीपीठ तव्यावर टाकल्यानंतर आपल्याला या पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे. जे आपण छिद्र बनवले होते त्याच्यामध्येही तेल सोडून घ्यायचं आहे. म्हणजे थालीपीठ व्यवस्थित भाजले जाते. दोन 3 मिनिटांनंतर थालीपीठ आपल्याला दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचे आहे. रात्रीचं जेवण बनवायचा जर आपल्याला कधी कंटाळा आला असेल तर हे थालीपीठ नक्की तयार करा. खायलाही खमंग आणि बनवायला सोपे आणि पोटही भरतं. त्यामुळे असे थालीपीठ एकदा अवश्य ट्राय करा. याच पद्धतीने आपण बाकी सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहोत.